मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला इंटिग्रेशनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ट्रिगोनॉमेट्रीवरची एक्झाम्पल्स कशी सॉल्व्ह करायची ते मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवणार आहे. ट्रिगोनॉमेट्री लक्षात घ्या. ट्रिगोनॉमेट्रीमध्ये तुम्हाला माहीत असेल की ट्रिगोनॉमेट्रीमध्ये ह्या आयडेंटिटीज आहेत आपल्याकडे. काय आयडेंटिटी बघा, साइन स्क्वेअर एक्स प्लस कॉस स्क्वेअर एक्स इक्वल टू 1 plus tan square x equal to sec square x आणि 1 plus cot square x equal to cosec square x. ह्या तीन आयडेंटिटी तुम्हाला माहिती आहेत. या तीन आयडेंटिटीचा वापर करून आपण एक्झाम्पल्स त्याचा वापर करणार आहे. या तीन आयडेंटिटीचा आपल्या एक्झाम्पलमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे cos 2x एक फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. cos square x minus sin square x and cos 2x equal to 2 cos square x minus 1 and cos 2x equal to 1 minus 2 sin square x. हे काही जनरल फॉर्म्युले, काही महत्त्वाचे थोडे फॉर्म्युले जे आहेत मी तुमच्या समोर मांडलेले आहेत. याची आपल्याला गरज भासणार आहे, म्हणून तुमच्या समोर फॉर्म्युला असला की तुम्हाला ते अंडरस्टँड करायला सोपं जाईल म्हणून ते मांडलेलं आहे. लक्षात घ्या. आणि हे इथं तुम्हाला मी समजून सांगतोय बघा. तर तुम्हाला इथं तर आपण एक्झाम्पल बघूया. काय तर इव्हॅल्युएट क्वेश्चन असंच असतो. इव्हॅल्युएट ऑर इंटिग्रेट विथ रिस्पेक्ट टू एक्स. इंटिग्रेट विथ रिस्पेक्ट टू एक्स किंवा इव्हॅल्युएट असा क्वेश्चन असतोय. तर त्यातलं पहिलं एक्झाम्पल पहा. फर्स्ट एक्झाम्पल काय, इंटिग्रेशन tan स्क्वेअर एक्स dx. आता मला सांगा, आपल्या ह्या लिस्ट जी तुमच्या समोर दिसते आहे त्या लिस्टमध्ये कुठंही tan स्क्वेअरचं फॉर्म्युला तुमच्याकडे नाहीये. मग आता अशा एक्झाम्पलचं आन्सर कसं काढायचं? tan स्क्वेअर एक्स dx आन्सर आपल्याला काढायचं आहे. या लिस्टमध्ये कुठंही तुम्हाला ते दिसून येत नाही आहे. पण मी विचार केला होता ह्या लिस्टमध्ये इंटिग्रेशनचे जर फॉर्म्युला नसेल तर आन्सर कसं काढायचं? तर त्यासाठी आपण ह्या आयडेंटिटी घ्यायचं. या आयडेंटिटी घ्यायचं 2 नंबरची आयडेंटिटी. 2 नंबरची आयडेंटिटी. इथून मला tan स्क्वेअरची व्हॅल्यू फाइंड करता येते. म्हणजे हा जो 1 आहे तो 1 मी इकडे ट्रान्सफर करू शकतो असा. प्लस 1चा होणार -1 आणि मग मी म्हणतो यूज tan स्क्वेअर एक्स इक्वल टू सेक स्क्वेअर एक्स -1 एवढं मी यूज करणार आहे. म्हणजे tan स्क्वेअरच्या ठिकाणी मला काय यूज करायचं? सेक्स. म्हणजे आपल्याला माहीत पाहिजे. लक्षात ही आयडेंटिटी आपल्या लक्षात पाहिजे. आणि ही आयडेंटिटी आली की आपण निश्चितपणे काय प्रॉब्लेम येणार नाही आहे बघा. तर मी काय करतोय बघा, तिथं यूज करतो इंटिग्रेशन sec square x minus 1 dx with respect to x dx means tan square च्या ठिकाणी काय यूज केला तुम्ही? sec square x minus 1 यूज केला. आता सेपरेट इंटिग्रेशन sec square x dx minus 1 dx सेपरेट इंटिग्रेशन. And it is a formula. It is the formula number 5th sec square, formula number 9. 1, that is integration of sec square is tan x minus integration of 1 is x plus c. It is the answer. समजलं का बघा? अतिशय सोपं, अतिशय सुंदर, छानपैकी तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. आणि ह्याचा वापर बऱ्याच ठिकाणी आपल्याला एक्झाम्पल मध्ये करता येतो. ह्याच एक्झाम्पलचं सेकंड एक्झाम्पल अशाच पद्धतीने जर केलं तिथं फक्त टॅनच्या ठिकाणी कॉट स्क्वेअर एक्स dx मी मांडणार, बाकी काही नाही. सेक स्क्वेअरच्या ठिकाणी टॅन स्क्वेअरच्या ठिकाणी कॉट स्क्वेअर घेतला. म्हणून मी काय करणार? ही आयडेंटिटी यूज करणार. कारण कॉट स्क्वेअरचा आपल्याकडे डायरेक्ट फॉर्म्युला नाहीये. सो I will use that is the cot square x equal to cosec square x minus 1. Look here, use cot square x equal to cosec square x minus 1.
I will use that integration cosec square x minus 1 dx. In the place of cot square x, we have to use that is a cosec square minus 1 cosec square minus 1. Take a separate integration. Take a separate integration cosec square x dx minus integration 1 dx. It will give, that is the integration of cosec square. It is the formula of integration. You know, that is the minus cot x minus integration of 1 is the x plus c is the answer of that second example. Understand? Look here. Any problem? If any problem, then see towards that formula. You will clear your ideas, clear your doubts, and these are the two examples. Understand? Then next, I will take the next example, which is based on that formula. Okay, next example, that is integration sine 2x divided by, that is cos of x dx. आता हे जे एक्झाम्पल आहे, हे एक्झाम्पल सॉल्व करताना आपण विचार करायचा की sin 2x जो आहे तो sin 2x चा फॉर्म्युला आपल्याकडे नाही आहे, इथे दिसत नाही आहे फॉर्म्युला, पण तो cos 2x च्या जो लिस्ट आहे त्या लिस्ट मध्ये त्याचा फॉर्म्युला आहे तो यूज करणार. काय करतो? यूज sin 2x इक्वल टू 2 sin x cos x हा फॉर्म्युला आहे. आपल्याकडे डबल अँगल फॉर्म्युलामध्ये, डबल मीन्स 2x या फॉर्म्युलामध्ये हा sin 2x चा फॉर्म्युला आहे, 2 sin x cos x, तो इथे यूज करणार मी. लुक हियर, दॅट इज2 sin x cos x, 2 sin x cos x divided by, that is cos x dx. So cos x get cancelled, cos x get cancelled, equal to 2 sin x dx equal to 2 sin x, integration of sin x is here, you know, that is the integration of sin x minus cos x. So into minus cos x plus c is the answer. But this is also difficult वाटते, but it is not difficult. It will write as minus 2 cos x plus c is the answer. Understand? Means first you have to know that is the 2 sin x cos x instead of sin x. It will give the perfect idea, perfect answer. Okay? Next question. Look here. Next question is that is the integration, third example, integration sin x divided by cos square x. Observe that example. Look here. You have to know that the sin divided by cos square x means we have to write that the sin by cos first. Look here, means I will separate that cos square in two separate parts. That is the sin x divided by cos x into 1 by cos. Look here, that is the separation. Two parts separate. That cos square is separated cos. So cos कसा डिवाइड केला बघा, cos असा डिवाइड केला, सेपरेट केला. So sin by cos, you all know sin divided by cos, it is that's the old formula from the 9th, 10th, 11th. 4 years we have to study that sin by cos is tan x plus into, that is 1 by cos means sec x. 1 by cos equal to sec x, sin x by cos x equal to tan x
These are the basic formulae. If you wanted to list, that is add in your list. तुम्हाला जर का लिस्ट करायची असेल तर त्या लिस्टमध्ये ऍड करा हे फॉर्म्युले, बेसिक फॉर्म्युले. सो sin x by cos x is tan x and 1 by cos x is sec x. So tan x is integration of tan x. Here I have write that integration of tan x dx is log of sec x plus c. Log of sec x into, here also I will take first a separate integration tan x dx into integration sec x. No. It is a formula. Sec x tan x. Look here, sec x tan x. Here sec x tan x dx is sec x plus c. Sec x tan x is original formula. Integration total formula. Integration sec x tan x is the sec x plus c is the answer. बघा दिसायला तर फार मोठं दिसतंय पण नाही आहे मोठं. ते फक्त आपण ऍडजस्ट केलो, cos x ऍडजस्ट केलो आणि ते फॉर्म्युला तयार. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला काहीही करून तुम्हाला मॅथमॅटिकल ऑपरेशन्स करून काय करायला पाहिजे तर ते फॉर्म्युल्यामध्ये कन्वर्ट करायला पाहिजे. हा तुमचा विषय आहे. ओके, तर हे एक्झाम. नेक्स्ट इंटिग्रेशन cos of 2x divided by sin square x. असं एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे आणि त्या एक्झाम्पलचा आपला आन्सर बघणार आहोत. आता cos of 2x ची फॉर्म्युले तुम्हाला तिथं समोर मी मांडून ठेवलेलेच आहेत. बघा cos of 2x चे फॉर्म्युले तुमच्या समोर दिसत आहेत. ते काय आहेत पहा. तर cos of 2x हा फॉर्म्युला फर्स्ट वन cos square x minus sin square x. यूज cos of 2x equal to cos square x minus sin square x. In the place of cos of 2x, we have to write cos square x minus sin square x, and that is the sin square x in the denominator. Okay? Look here, that sin square is the denominator of cos square also, and sin square is the denominator of sin square also. So we can separate the denominator cos square x divided by sin square x minus sin square x divided by sin square x dx equal to, that is cos by sin. Cos x by sin x is a cot x. Cos x by sin x is a cot x is next formula, the older formula. That is the cos by sin, cot, so square, so cot square x. Cos by sin असतो काय, cot असतो, पण त्याचा स्क्वेअर म्हणून cot square x मायनस सेपरेट इंटिग्रेशन करू त्याला आपण sin square कॅन्सल झाला 1 dx. But we have no formula for the cot square in this list. So we have to use the second example, method of second example. Second example आपण यूज करणार cot square च्या ठिकाणी. इकडे बघा cot square च्या ठिकाणी सेकंड एक्झाम्पल मध्ये आपण घेतले cot square च्या ठिकाणी cosec square x minus 1 पुट आउट करणार. इथे cot square च्या ठिकाणी मी cosec square minus 1 पुट आउट करणार आणि हे मायनस त्याचे इंटिग्रेशन x आलेलंच आहे. ही फॉर्म्युलाच आहे आणि ह्याला सेपरेट करतो dx minus x. So integration cosec square x dx minus 1 dx minus x. So integration of cosec square x minus cot x equal to minus cot x minus x plus c. So that is the minus cot x minus 2x plus c is the answer of that example. बघा मागे जे आपण 2 नंबरला एक्झाम्पल सॉल्व केलो त्याचाही इथं आपल्याला यूज करता आलं का. बघा तुमच्या लक्षात आलं का. म्हणजे तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस, मॅथ्स इज द सब्जेक्ट ऑफ प्रॅक्टिस आणि फॉर्म्युल्याने प्रॅक्टिस केलं की मॅथमॅटिक्स सारखा सोपा सब्जेक्ट कोणताच नाही असं मी म्हणेन.
कमी पाठांतर जास्त मार्क्स असं होऊन जातं त्याच्यामध्ये. ओके, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, इंटिग्रेशन cos of 2x divided by sin square x cos square x dx. ओके, बघूया काय करायचं ते त्याच्यामध्ये. हे फॉर्म्युला तुमच्या समोर आहेतच. आता मी काय करतोय बघा, cos 2x चा पुन्हा एकदा तोच फॉर्म्युला यूज करणार आहे. कोणता? cos 2x चा फॉर्म्युला कोणता आहे बघा आपल्याकडे? cos square x minus sin square x. Okay, that is integration cos square x minus sin square x divided by sin square x cos square x dx. It is the formula. Okay, we have to use that formula. हा फॉर्म्युला मी यूज केला, हा फॉर्म्युला इथे यूज केलेला आहे बघा. आता मी काय म्हणतोय बघा, हा जो टोटल डिनॉमिनेटर आहे तो याला सेपरेट देतो आणि हा टोटल डिनॉमिनेटर याला सेपरेट, टोटल सेपरेट देतो. हे बघा, cos square x डिवाइड sin square x cos square x dx minus sin square x divide sin square x cos square x dx. टोटल फॉर्म्युला टोटल सेपरेट केलं, म्हणजे टोटल डिनॉमिनेटर या cos स्क्वेअरला दिला, टोटल डिनॉमिनेटर cos स्क्वेअरला दिला आणि मग तो इथला cos स्क्वेअर गेट कॅन्सल, sin स्क्वेअर गेट कॅन्सल, अँड यू ऑल नो दॅट इज द 1 अपॉन sin स्क्वेअर 1 अपॉन cos स्क्वेअर, आणि तुम्हाला माहिती आहे इथे दिले 1 अपॉन cos आणि इथे 1 अपॉन sin इज कोसेक. असे बेसिक फॉर्म्युले आहेत. लिस्टमध्ये एक एक वाढत जाईल, तुमच्या लिस्ट तशी तयार करत चला, कॉपी करत चला, एका वहीवर एका पानावर हे सगळे फॉर्म्युले एका बाजूला लिहित चला. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते फॉर्म्युले लिहून काढा आणि ते पाठ करा बसल्या बसल्या. जर तुम्ही बसल्या बसल्या जे काही गाणी म्हणता किंवा ज्या बसल्या बसल्या जे गप्पा मारता, फॉर्म्युले तयार करा. जर अभ्यास स्टडी चांगला करायचा असेल तर हे तुम्हाला निश्चितपणे उपयोग होईल. आणि मग 1/sin, बघा 1/sin मीन्स कोसेक, 1/sin मीन्स कोसेक, स्क्वेअर असल्यामुळे कोसेक स्क्वेअर बनणार आहे मायनस 1/cos मीन्स सेक, स्क्वेअर असल्यामुळे सेक स्क्वेअर एक्स बनणार आहे. आणि मग लास्ट याची फॉर्म्युला तुमच्याकडे आहे बघा, कोसेक स्क्वेअरचा फॉर्म्युला 6 नंबरला आहे, सेकचा फॉर्म्युला 5 नंबरला आहे. दोन्ही फॉर्म्युला आहेत आपल्याकडे. इथं कोसेक स्क्वेअर एक्स मीन्स मायनस, कोसेक स्क्वेअर एक्स मीन्स मायनस कॉट एक्स, सेक स्क्वेअर एक्स मीन्स टॅन एक्स प्लस सी इज द आन्सर ऑफ दॅट एक्झाम्पल. 2 मार्क्सला थिअरीलाही आणि सीईटीलाही हे छोटे क्वेश्चन्स असतात आणि सहज आपल्याला त्याचे आन्सर्स तसं म्हणजे तोंडीच आपण करू शकतो, पण प्रॅक्टिस जेव्हा होईल तेव्हा पट cos square x minus sin square x सेपरेट कॅन्सल, 1/sin square 1/cos x square sec square असं फटफट ते होतं. पण कधी प्रॅक्टिस, कुणी या लक्षात घ्या, मला ते जमत नाही असं म्हणू नका. तुम्ही प्रॅक्टिस केला तर निश्चितपणे सगळ्या गोष्टी तुम्हाला जमतील. ओके, हे माझं प्रॉमिस तुम्हाला लक्षात घ्या. तर नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, इंटिग्रेशन sin x डिवाइडेड बाय 1 प्लस sin x dx. आता हे एक्झाम्पल थोडंसं वेगळ्या स्वरूपाचं आहे. इथे ट्रिगोनोमेट्रिकचाच वापर करायचा आहे आपल्याला, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं हे एक्झाम्पल तुम्हाला इथं समजून मी सांगतो आहे. लक्ष द्या, इथे मी रॅशनलायझेशन मेथड वापरणार आहे, लक्षात घ्या. तर इथंपर्यंतच बघूया आपण. मोठा व्हिडिओ होतोय तर हे समजलं असेल तर काय करा, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर टू द युअर फ्रेंड्स अँड watch the video up to end. Thank you.